नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. भारताचं चंद्रयान 3 21 ते 23 ऑगस्ट दरम्यान चंद्राच्या भूमीवर उतरेल असं सांगण्यात येते. परंतु भारतासारख्या इतर अनेक देशांनी आपले उपग्रह चंद्रावर पाठवलेत, त्यामुळे चंद्रावर ट्रॅफिक जाम सारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. मुंबई ठाण्यातून तब्बल 3100 गणपती विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय एसटी महामंडळानं घेतलाय, त्यामुळे चाकरमान्यांचा प्रवास आणखी सुखकर होणार आहे. तुळस चुडचीपाडा येथे कॅस्ट्रोस कोरल नावांचा अत्यंत दुर्मिळ साप आढळून आलाय. सर्पमित्र महेश राऊळ यांनी त्याला सुरक्षितरित्या रेस्क्यू केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल भारताचा 76वा स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी अनेक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक आबालवृद्धांनी यात उत्साहानं उपस्थिती दर्शवली. राज्यात 13 ऑगस्ट पासून पुन्हा एकदा मान्सून वाऱ्यांसाठी पूरक स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे राज्यात लवकरच दमदार पाऊस होणार असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.